कुकिंग अँड बेकर्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी। सर्वप्रथम आपण घेतलेली आहे एक कोथिंबीरची जुडी, ती आपण साफ करून घेतलेली आहे। त्याच्यामध्ये आपण चण्याचं पीठ घालत आहोत 1 वाटी। त्यानंतर आपण एक छोटी वाटी तांदळाचे पीठ टाकत आहोत। आलं लसणाची पेस्ट घालत आहोत याच्यामध्ये 1 ते 2 छोटे चमचे। आलं लसणाची पेस्ट टाकून झालं याच्यात धना पावडर टाकणार आहोत आपण। धना पावडर पण आपण 1 ते 2 चमचे टाकलेली आहे। त्यानंतर आपण गरम मसाला टाकला आहे 1 चमचा। 1 चमचा हळदी पावडर, 1 ते 1.5 चमचा घरचा मसाला टाकत आहोत आपण। अर्धा चमचा काश्मीरी पावडर टाकत आहोत आपण। काश्मीरी पावडर टाकून झाल्यावर 1 छोटी वाटी आपण पांढरे तीळ टाकले आहे। त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। सर्व साहित्य टाकून झाल्यावर आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। वड्यांचं मिश्रण वळून घेण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडं पाणी ऍड करून एक घट्ट मिश्रण तयार करून घ्यायचं आहे त्याचं। मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, तर त्यावर आपण थोडंसं तेल टाकून ते परत व्यवस्थित काढून घेऊयात। आता आपलं कोथिंबीर वड्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे। तर आता एक आपण ताट घेऊ आणि या ताटाला आपण सर्वप्रथम तेल लावून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावर पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत आपल्याला। आपण जे कोथिंबीर वडीसाठी सारण तयार केलं होतं, मिश्रण तयार केलं होतं, ते ताटात घेऊन ते व्यवस्थित सर्व थापून घ्यायचं आहे। ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे ते आपल्याला। तर आपला तर हे व्यवस्थित पसरून झालं आहे। आता आपण पाणी उकळत ठेवलं होतं कुकरमध्ये, त्याच्यामध्ये हे ताट वाफवत ठेवायचं आहे। वड्या वाफवून घ्यायच्या आहेत, ते आपल्याला 20 मिनिटं आपण हे वाफवायला ठेवूयात। तर 20 मिनिटं झालेली आहेत आपल्याला वाफवून ठेवून हे ताट। तर आता आपण बघूया वड्या आपल्या शिजल्या आहेत की नाही, वड्यांचं मिश्रण शिजलं आहे की नाही ते चेक करायचं आहे आपल्याला। चाकू घुसून ते चेक करून घ्यायचं आहे आपल्याला ते शिजलं आहे की नाही ते।
शिजल्यानंतर ताट थंड झाल्यावर आपण त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत। तर आता आपण चाकूने व्यवस्थित चौकोनी वड्या पाडून घेऊयात। तर कढईमध्ये आपलं तेल गरम झालेलं आहे। आता आपण याच्यामध्ये वड्या सोडूयात आणि या आपल्याला वड्या लालसर खरपूस होईपर्यंत तळायच्या आहेत। तर आपल्या वड्या इथे व्यवस्थित शिजलेल्या आहेत, लाल झालेल्या आहेत, रंग बदलला आहे आपल्या वड्यांचा। तर आता आपल्याला वड्या आपल्या काढून घ्यायच्या आहेत। तर आता आपण वड्या काढून घेऊयात।